आमचे डोंगर आमचे डोंगर आमचे साहेब आमचे साहेब आमचे साहेब आमची बाटा आमची बाटा आमचे दोरिया आमचे दोरिया आमचे दोरिया आमचे नोल आमचे नोल आमचे नोल आमची शेता आमची शेता आमचे नोल आमचे नोल आमचे नोल आमचे नोल आमचे नोल आझाद मैदानाला आता गांधी सरकारांनी केला परिषदेचा मोर्चा त्यांचा ओए दत्ता बाकी है तुम्हें फ्रेम में मेरे पूरा आमचे
आमची बाटा आमची बाटा आमचे तोये आमचे तोये आमचे गोय आमचे गोय आमचे गोय आमचे गोय आमची शेतां आमची शेतां आमचे तोये आमची तोये आमचे डोंगर आमचे डोंगर आमचे दर्या आमचे दर्या आमचे नळ आमचे नळ आमचा जाय रहने दे रहे बाद में देखेंगे रुक اه البمرة لو تسوي كده يا جاي بعد لي ودي كده गोविंद बाब आता तुम्ही प्रोटेस्ट केव्हा कितें आसतलो प्रोटेस्ट तुमचो केव्हा कितें आसतलो आता तुम्ही हांगा आज गांधी सर्कला कडेन येयले ओके बरें ओके बरें यो फाटी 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 ए रूप बोला हां ना याचा मिनिंग नाही ऑफिसात किशोर घालला आम्ही खास करून आमचा खास नाही खास मान पावर करून आमका पण खास गोय काढून टाकलं नाही कितें हाडला तुवें ते माकोड कमीला काढला एक बायलांच्या मध्ये एक स्टार जिंकलेला हा माकोड हां लोकांमध्ये एक स्टार जिंकलेला बायलांमध्ये आता कोण तो माकोड कितें म्हणून बायला सांगतो किती आता ती हाती ना ना किती सिम्बलाइज बायलांमध्ये एक स्टार जिंकलेला हा सांग ना आता सांग एक ह्या वर्ष रे कोपर बंद करता